थोडे कमेंट्स कमी करा जरा. खिल्लारी वगैरे जो आहे तो बरेचसे कमेंट करतोय. तुम्हाला जर टाइमपास करायचा असेल तर लेक्चर अटेंड नाही केलं तरी चालू शकेल. आपण तुमच्या आईवडिलांनी खूप खर्च करून तुम्हाला ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि आम्ही दिवसभर मेहनत करून हे तयार करतोय. त्यामुळं थोडंसं कंट्रोल ठेवा. मेसेज कमेंट्स करायचे असतील तर थोडे अभ्यासाबाबत केले तरी चालतील. सर हे समजलं नाही ते समजलं नाही, पण आपलं उगीच नाव काय तुझं असं तसे कमेंट्स करू नका. थोडं लक्ष द्या. वी सी द प्रॅक्टिस सेट 2.1 ऑफ पॅरलल लाईन्स. प्रॅक्टिस सेट 2.1 क्वेश्चन नंबर फर्स्ट. line RP parallel line MS and line DK is their transversal. तुम्हाला शेजारी आकृती दिसते तिथं एक लाईन RP आहे आणि लाईन MS आहे, ज्या दोन पॅरलल लाईन्स आहेत आणि त्याची ट्रान्सव्हर्सल एक आहे लाईन DK. आणि आकृतीमध्ये अँगल DHP त्याचं मेजरमेंट दिलेलं आहे 85 डिग्री, म्हणजे 85 अंश असं त्याचं माप दिलंय. आणि मग आपल्याला 4 कोनांची माप विचारलेत. फाइंड द मेजर्स ऑफ फॉलोइंग अँगल्स. अँगल RHD, अँगल PHG, अँगल HGS अँड अँगल MGK. आता आपण 2 दिवस जे थेरम्स पाहिलेत त्या थेरम्स याच्यावरून आपल्याला वेगळ्या पद्धतीनं इंटिरियर अँगल्सच्या प्रॉपर्टी, अल्टरनेट अँगल्सच्या प्रॉपर्टी, करस्पॉन्डिंग अँगल्सच्या प्रॉपर्टी या सगळ्यांचा वापर करून आपल्याला हे प्रॅक्टिस सेट 2.1 आज आपल्याला सोडवायचे. ते सोडवताना थोडंसं तुम्ही आकृत्यांना जरा नीट लक्ष दिलं तर तुमच्या लगेच लक्षात येईल आणि ते वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रॉपर्टी वापरून सोडवता येईल. पहिलं याचं अँगल RHD याचं आपल्याला माप काढायचं आहे. मेजरमेंट ऑफ अँगल RHD हे काढण्यासाठी मी आकृतीत थोडासा बदल केला आहे. आता जर आकृतीमध्ये अशा पद्धतीनं जर बदल केला तर तुम्हाला लक्षात आलं असेल की DHP अँड अँगल DHR आर लिनियर पेअर्स, म्हणजे लिनियर अँगल्स आहेत. मग लिनियर अँगल्सची प्रॉपर्टी काय आहे? लिनियर अँगल्स त्यांची ॲडिशन 180 डिग्री असते, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणून मी पहिलं विधान लिहिलं, मेजरमेंट ऑफ अँगल RHD प्लस मेजरमेंट ऑफ अँगल DHP इक्वल टू 180 डिग्री. आणि रिझन लिहायचं आहे कंपल्सरी. कशावरून ठरवलं 180 डिग्री आहे? तर लिनियर अँगल्स. म्हणजे आपल्याला कंपल्सरी प्रत्येक वेळेस आपल्याला तिचं कारण रिझन लिहावं लागणार आहे. मग आता मेजरमेंट ऑफ RHD प्लस 85 डिग्री, कारण DHP याचं माप किती दिलंय 85 डिग्री इक्वल टू 180 डिग्री. आपण आता पुढचं कॅल्क्युलेशन सोपं आहे, फार काय अवघड नाही आहे, पण तुम्हाला मग अशा पद्धतीनं त्या आकृतीमध्ये आपल्याला बदल करता आला पाहिजे. आपल्याला ज्या अँगलचं माप काढायचं आहे तोच अँगल आपल्याला जर आपण लक्षपूर्वक पाहिला तर तुम्हाला ते खूप सोपं आहे. देअरफॉर मेजरमेंट ऑफ अँगल RHD इक्वल टू 95, 180 मायनस 85 इक्वल टू 95 डिग्री. म्हणजे अशा प्रकारे त्याचं माप 95 डिग्री आलं. आपल्याला आता सेकंड अँगलचं मेजरमेंट काढायचं आहे, अँगल PHG. तर PHG याचं मेजरमेंट काढण्यासाठी 2 प्रकारे आपल्याला काढता येतं. एक तर ते लिनियर पेअरमध्ये किंवा अपोजिट अँगल्स, असे दोन्ही प्रकारे. तर आपण दोन्ही प्रकारे पाहूया. आपण आत्ताच RHD किंवा DHR या अँगलचं मेजरमेंट काढलेलं आहे, ते मी तिथं आकृतीत दाखवलंय 95 डिग्री. आणि मग PHG याचं जर मोजमाप पाहायचं असेल तर मी आता इथं पॉइंटर दाखवतोय तुम्हाला. रेड पॉइंटर जर दिसत असेल तर त्याचं जर आपल्याला मेजरमेंट काढायचं असेल तर दीज आर अपोजिट अँगल्स, 95 डिग्री अँड 95 डिग्री. मग अपोजिट अँगल्स आर सेम, म्हणून फक्त ते लिहावं लागेल. मेजरमेंट ऑफ RHD इक्वल टू मेजरमेंट ऑफ PHG. व्हाय? द रिजन इज अपोजिट अँगल्स. म्हणजे कारण प्रत्येक वेळेस लिहा. RHD आणि PHG याचं माप सारखं का आहे? तर ते विरुद्ध कोन आहेत. मराठीत विरुद्ध कोन, इंग्लिशमध्ये अपोजिट अँगल्स.
मग विरुद्ध कोनांची मापं जर सारखी असतील तर त्याचं माप 95 डिग्रीज असेल. RSDचं जर 95 आहे तर PHGचं सुद्धा 95. हेच आपण दुसऱ्या पद्धतीनं कसं सोडू शकतो ते पाहत आहे. मी परत ती आकृती काढलेली आहे आणि आपल्याला त्यानुसार आता आकृतीत थोडासा मी बदल केला आहे. RH कट करून टाकला, म्हणजे R या बाजूचा एक रे काढून टाकला. आता हे जर दोन अँगल तुम्ही पाहिले, मी पॉइंटर दाखवतो तिथं, DHP अँड PHG दीज आर लिनियर अँगल्स. मग याच्याने सुद्धा आपल्याला 95 येतं का हे जरा क्रॉस चेक करून पाहिजे. परीक्षेत सोडवताना एकाच पद्धतीनं सोडवा. हे घरी प्रॅक्टिस करताना आपण दोन दोन पद्धतीनं सोडवता येतं हे पाहतोय. तुम्ही वेगवेगळ्या कोणत्याही पद्धतीने सोडू शकता. आता आपल्याला त्याच्यातलं लिनियर अँगल्स आहेत म्हणून लिहावं लागेल, त्याचा गुणधर्म लिहावा लागेल. मेजरमेंट ऑफ अँगल DHP प्लस मेजरमेंट ऑफ अँगल PHG इक्वल टू 180 डिग्री. रिझन इज लिनियर अँगल्स. 85 डिग्री प्लस measurement of PHG equal to 180 degree and measurement of PHG equal to 180 minus 85 means 95 degree. तुम्ही कोणत्याही प्रकारे सोडवा, उत्तर तेच येणार आहे. हीच खरी गंमत आहे याच्यामध्ये. तुम्ही एक गणित किती वेगवेगळ्या प्रकारे त्याचं कॅल्क्युलेशन करू शकता, पण तुम्ही कोणत्याही एकाच प्रकारे करा, दोन दोन प्रकारे करू नका. हे पडताळ करून पाहण्यासाठी, आपण बरोबर आहे किंवा नाही असं पाहण्यासाठी, म्हणून मुद्दामून आपण वेगवेगळ्या पद्धतीनं दोन पद्धतीनं सोडून पाहिलं. आणि आपल्याला फक्त त्या अँगलवर जर फोकस करायचा असेल तर तुम्हाला त्या आकृतीमधला तेवढाच भाग आपल्याला दाखवता आला पाहिजे, दिसला पाहिजे. किंवा तुम्ही स्वतः वहीवर सोडवताना तशा पद्धतीनं तुमच्या आकृत्यांमध्ये बदल करू शकता. मग तसे जर बदल करता आले तर आणि तरच तुम्हाला ही गणितं सोडवता येतील. भूमितीमध्ये इमॅजिनेशन पॉवर जबरदस्त पाहिजे, म्हणजे तुम्ही इमॅजिन करता आलं पाहिजे तुम्हाला की तेवढंच फक्त आपल्याला दिसलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं 95 अँगल्स ते दोन्ही याची मापं सारखी येतात. आणि ती कशी सोडवली तरी सारखीच येणार आहे, दोन्ही पद्धतीने सोडवलं तरी. आता तिसऱ्या याचं माप पाहिजे आपल्याला, अँगल HGS. मग HGSचं माप जर पाहायचं असेल तर याच्या आधीचे आपण जे मापं काढलेली आहेत ती मापं इथं लिहिली पाहिजे. हे 95, हे 95. मग आता मी इथं दाखवतोय तुम्हाला, याचं माप 95 डिग्री आहे आणि काढायचं आहे HGS, म्हणजे हे इथं पॉइंटर लाल पॉइंटरने दाखवलं मी. तर काय दिसलं पाहिजे, या दोन अँगलमध्ये काय संबंध आहे किंवा या दोन काय कोणती प्रॉपर्टी वापरता येईल. दीज आर इंटिरियर अँगल्स अँड दिस इज अ पॅरलल लाईन, बोथ पॅरलल लाईन्स अँड इंटिरियर अँगल बाय वन साईड. एका साईडचे ते इंटिरियर अँगल आहेत. त्याची प्रॉपर्टी अशी आहे की जर या पॅरलल लाईन्स असतील आणि या ट्रान्सव्हर्सलच्या एका साईडला दोन इंटिरियर अँगल्स असतील तर त्यांची ॲडिशन ही 180 डिग्री असते. मग आपण कालच पाहिलेलं आहे. म्हणून मेजरमेंट ऑफ अँगल PHG प्लस मेजरमेंट ऑफ अँगल HGS इक्वल टू 180 डिग्री. वाय द रिझन कंपल्सरी लिहा, कारण आपण कशावरूनही अंदाजे पंचे ठरवू शकत नाही, तिथं कारण लिहिली पाहिजे. कारण इंटिरियर अँगल्स वाटलं तर तुम्ही असंही लिहू शकता, लाईन RP पॅरलल लाईन MS अँड ट्रान्सव्हर्सल DK याच्यामुळं तयार झालेले हे इंटिरियर अँगल्स आहेत. ते खरं लिहायला पाहिजे, पण आपण आधी लिहिलेलं असल्यामुळं आपण ते परत परत लिहिलेलं नाही. मग आता आपल्याला याची किंमत काढायची असेल तर तुम्हाला मेजरमेंट ऑफ अँगल PHG माहिती आहे 95 डिग्री आहे आणि म्हणून त्याची किंमत आपण फक्त ठेवली. अशा पद्धतीनं मेजरमेंट ऑफ अँगल HGS इक्वल टू 180 मायनस 95 इज 85 डिग्री. HGS इज ऑल्सो 85 डिग्री. आता नीट निरीक्षण करा, याचं 85 येणारच आहे मेजरमेंट. कारण काय, DHP अँड HGS आर करस्पॉन्डिंग अँगल्स, म्हणजे DHP आणि HGS हे दोन संगत कोन आहेत. आणि आपण करस्पॉन्डिंग अँगल्सचं प्रॉपर्टी पाहिलेली आहे. करस्पॉन्डिंग अँगल्स आर इक्वल व्हेन दीज टू लाईन्स आर पॅरलल. म्हणजे या दोन लाईन जर आपल्याला समांतर असतील आणि त्याची छेदिका असेल तर या DHPचं जेवढं माप आहे, मी आता पॉइंटर दाखवलाय तो, आणि खालचं HGS याचं माप सारखं येणार आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट सुद्धा लिहू शकता याचं उत्तर की DHP इज इक्वल टू HGS बिकॉज करस्पॉन्डिंग अँगल्स.
म्हणजे किती वेगवेगळ्या प्रकारे गणित सोडवता येतात. एकच प्रॉपर्टी आहे, फक्त कोणती वापरायची त्यानुसार तुम्हाला मेजरमेंट सगळ्यांची सारखीच येणार आहे, काही बदलणार नाही. आता 4th क्वेश्चन, याचं सब क्वेश्चन पाहायचं आहे आपल्याला. अँगल ऑफ MGK. आता MGK याचं माप आपण आतापर्यंत पाहिलेल्या सगळे माप जर परत लिहिली आकृत्यांमध्ये तर तुमच्या लगेच लक्षात येईल. या MGK मी इथं लाल पॉइंटरने दाखवलाय. दिस इज अ अपोजिट अँगल ऑफ HGS. त्या HGSचा अपोजिट अँगल आहे. और आता दुसरा पर्याय काय, त्याचे करस्पॉन्डिंग अँगल्स पहा आणि त्याच्यानुसारही लिहिता येईल. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे लिहिता येईल, ते कसे उत्तर मिळू शकतं. आता अपोजिट अँगल्समुळं आपण 85 म्हणजे त्याचं माप 85 डिग्री आलं हे आपण सोडवलेलं आहे. अशा पद्धतीनं पहिला प्रश्न आपण सोडवला. आता दुसरा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. इन फिगर लाईन P इज पॅरलल टू लाईन Q. नीट लक्ष द्या, इथं गोंधळ करण्यासाठी तुम्हाला मुद्दामून 2 ट्रान्सव्हर्सल दिल्यात आणि 2 पॅरलल लाईन दिल्यात आणि आपल्याला नेहमी अशाच आडव्या असतील त्याच पॅरलल लाईन्स असतात असं समजून गणित सोडवायची सवय आहे. आणि मग इथं पॅरलल लाईन्स हे आहेत पहा. ही P इथं दिले, ही P लाईन पॅरलल आहे Q ला, म्हणजे लाईन Q अँड लाईन P या बोथ आर पॅरलल लाईन्स अँड लाईन L अँड लाईन M आर ट्रान्सव्हर्सल्स. या पॅरलल लाईन नाही आहेत. लाईन M आणि लाईन L दीज आर ट्रान्सव्हर्सल्स म्हणजे छेदिका आहेत त्या आणि त्या पुढं कुठेतरी जाऊन एकमेकांना छेदणार आहेत, त्यामुळे त्या पॅरलल नाही आहेत. त्यामुळे नक्की कोणता गुणधर्म पॅरलल लाईनच्या वेळेस वापरायचा हे जरा व्यवस्थित समजून घ्या. या आकृतीमध्ये अँगल A प्लस 110 अँगल A आणि इथं नाव दिलेलं नाही, त्याचं डायरेक्ट माप दिलेलं आहे. या दोघांची बेरीज 180 असते, कारण तिथं कंपल्सरी रिझन लिहा लिनियर अँगल्स. या दोघांची बेरीज 180 का असते तर लिनियर अँगल्स आहेत आणि म्हणून 180 वजा 110 म्हणजे 70 अंश. अशा पद्धतीनं Aचं माप आपलं आलं 70 अंश. आता आपल्याला एक जरी माप मिळालं तरी आपल्याला बाकीची मापं सगळी काढता येतात, फार काही अवघड नाही आहे. पण तरी लक्ष द्या, समजून घ्या. आता याच्या पुढची कारणं लिहिलेली नाही, डायरेक्ट उत्तरं आपण मिळवली. म्हणजे तुम्ही सुद्धा गणित सोडवताना आधी आकृतीवर डायरेक्ट उत्तरं जरी लिहिली तरी चालू शकतात. आता पहा, अपोजिट अँगल Aचा अपोजिट अँगल 70 डिग्री. त्याचा इथं पॅरलल लाईन आहे P आणि पॅरलल लाईन Q. करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणजे Bचं माप किती झालं 70 अंश. म्हणजे इथं नीट जर पॉइंटरकडे लक्ष दिलं तर याचं माप 70 आहे, याचंही 70 येणार आहे, पॅरलल लाईन्स आहेत म्हणून. दीज आर करस्पॉन्डिंग अँगल्स. करस्पॉन्डिंग अँगल्स आर इक्वल व्हेन दीज पॅरलल लाईन्स अँड वन ट्रान्सव्हर्सल. याच्यामध्ये L ही ट्रान्सव्हर्सल आहे, लाईन P अँड लाईन Q आर पॅरलल लाईन. म्हणून आणि म्हणूनच पॅरलल लाईन्स आहेत म्हणूनच ते एकरूप आहेत. इथं 70चा आला तर याचं पण माप 70 येईल. आता पॅरलल लाईन्स P अँड Q अँड ट्रान्सव्हर्सल M असं जर असेल तर 115 याचा करस्पॉन्डिंग अँगल C म्हणून त्याचं माप सुद्धा 115 आहे. हे तुम्ही घरी सोडवायचं आहे, लिहायचं आहे, कारण तेच रिपिटेशन होत आहे. पण या पॅरलल लाईन्स आहेत म्हणून त्यांचं माप 115. अशा पद्धतीनं आपल्याला पुढची गणित सोडवायची. आता याचं माप 65 आलं पहा, नीट लक्ष द्या. अँगल D कसं काय 65? D प्लस 115 या दोघांची बेरीज 180 येते, कारण लिनियर अँगल्स आहेत म्हणून. मग आता लिनियर अँगल्स जर असतील तर यांची दोघांची बेरीज जर 180 येत असेल तर 180 मायनस 115 इक्वल टू 65. आता नीट जर लक्ष दिलं तुम्ही तर हे लाईन M आणि लाईन L, हे B आणि D तुम्ही म्हणाल हे तर करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत, पण L आणि M या पॅरलल लाईन्स नाही आहेत, त्यामुळे या दोघांची मापं सारखी नाही आहेत. नीट लक्ष द्या, म्हणजे व्यवस्थित जर समजून घेतलं तर तुमच्या लगेच लक्षात येईल. तुम्ही म्हणणार की हे तर करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत B अँड D, मग हे यांची मापं सारखी यायला पाहिजे. का सारखी येत नाही आहेत? तर लाईन L आणि लाईन M आर नॉट पॅरलल लाईन्स. या दोन लाईन पॅरलल नाही आहेत. ही ट्रान्सव्हर्सल गृहीत धरा तुम्ही. L आणि M ह्या ट्रान्सव्हर्सल्स आहेत आणि त्या पॅरलल नाहीत, म्हणून या दोघांची मापं सारखी येत नाहीत.
म्हणजे हे लक्षपूर्वक समजून घ्या, नाहीतर आपण एक गुणधर्म वापरला की आपल्या डोक्यात फिट बसलेला असतो. करस्पॉन्डिंग अँगल्स दिसले की सेमच, पण कधी जर पॅरलल लाईन असेल तर मग अशा पद्धतीनं आपण त्यांची मापं अँगल बीचं माप पाहायचे आणि त्याची कारणं दिलेली आहेत. तुम्ही वेगवेगळी ही गणितं वेगवेगळ्या पद्धतीनं सोडू शकता. मग त्याच्या पुढचे आपण आता थोडेसे पाहूया. मी थोडीशी आकृतीमध्ये बदल केला आहे. आपल्याला आडव्याच पॅरलल लाईन्स माहीत असतात म्हणून मुद्दामून त्या आकृतीला थोडंसं तुम्ही वही फिरवू शकता किंवा आपल्याला जसं समजलेलं आहे त्या पद्धतीनं त्या आकृतीत बदल करायचा आणि मग आपल्याला लाईन पी पॅरलल लाईन क्यू अँड ट्रान्सव्हर्सल लाईन एम अँड लाईन एल अशा दोन ट्रान्सव्हर्सल आणि पॅरलल लाईन्स पी आणि क्यू अशा आडव्या घेतल्यात. कारण आपण आतापर्यंत गुणधर्म पाहताना पॅरलल लाईन नेहमी आडव्या पाहिल्यात म्हणून आपला थोडासा गोंधळ होऊ शकतो. म्हणून थोडी आकृतीत बदल केला आहे आणि त्यांची मापं मी आता लिहितोय. तर नीट लक्ष द्या की पहा, अँगल एचं माप हे 70 कशावरून आलं, हे दोघं करस्पॉन्डिंग आहेत 70 आणि हे 70 एचं आणि याचं माप म्हणजे असे एकमेकांशी सगळे रिलेटेड आहेत. फक्त मापं जर बदलली, हा याचा विरुद्ध कोण आहे म्हणून या दोघांचं माप 70, या दोघांची बेरीज 180 असते, या दोघांची बेरीज 180 असते कारण लिनियर पेअर्स आहेत, हे लिनियर पेअर्स आहेत. त्याच पद्धतीनं हे लिनियर पेअर्स आहेत डी आणि 115, त्यांच्या दोघांची बेरीज 180 असते. मग हे गुणधर्म सगळे माहीत असले पाहिजे आणि याच्यावरून या सगळ्यांचे मेजरमेंट्स आपण कशा पद्धतीने काढले. 115चा अपोजिट 115, 65चा अपोजिट 65, या 65चा अपोजिट या 65, 115चं इथं सीचं माप 115, करस्पॉन्डिंग अँगल्स, पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल. हे सगळे गुणधर्म जर तुम्हाला समजले नीट तर तुम्हाला गणितं सोडवता येते. आता या 115चं याचं पण 115, तुम्ही मुद्दामून जेवढे विचारले तेवढ्यांची मापं काढू नका. तुम्ही सगळ्यांची मापं काढा आणि क्रॉस चेक करून घ्या आणि आपले उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे पहा. मी आता सगळ्यांची मापं इथं आकृतीत काढून दाखवलेली आहे आणि त्यानुसार ऑल करस्पॉन्डिंग अँगल्स आर अल्टरनेट अँगल्स अँड इंटिरियर अँगल्स, चेक प्रॉपर प्रॉपर्टीज. इफ पॅरलल लाईन्स अँड टू ट्रान्सव्हर्सल आर गिवन देन these are the all angles measurements. म्हणजे आपण त्या सगळ्या अँगलची मेजरमेंट्स काढलेली आहेत आणि तुम्ही क्रॉस चेक करून पाहू शकता. हे पहा, 110 करस्पॉन्डिंग अँगल, त्याचा करस्पॉन्डिंग अँगल 110, इथं 70, इथं 70, इथं 65, इथं 65 करस्पॉन्डिंग, इथं 115, इथं 115, इथं 65, इथं पण 65 करस्पॉन्डिंग, 115 115. इंटिरियर अँगल्स 115 प्लस 65 180, 65 प्लस 150 180. म्हणजे अशा पद्धतीनं आपण आता जर तुम्ही म्हणाल हे इंटिरियर अँगल आहेत 115 आणि 70, या दोघांची बेरीज का नाही मग 180, कारण या लाईन पॅरलल नाहीत म्हणून. मग हे असे प्रश्न तुम्हाला पडले पाहिजे. जेवढे तुम्ही प्रश्न पडाल, तुम्हाला जेवढे प्रश्न पडतील तेवढं तुमचं जास्त शिक्षण होईल. त्यामुळे प्रश्न विचारा, नुसतेच कमेंट्स करण्यापेक्षा काही अडचण असेल तर ती विचारू शकता. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. इन फिगर लाईन एल इज पॅरलल लाईन एम अँड लाईन एन इज पॅरलल लाईन पी. म्हणजे इथं चारही लाईन्स ट्रान्सव्हर्सल पण पॅरलल आहेत आणि लाईन्स पण पॅरलल आहेत. म्हणजे ट्रान्सव्हर्सल असं दिलेलंच नाही आहे. ह्या दोन लाईन पॅरलल आणि ह्या दोन लाईन पॅरलल. फाइंड अँगल ए, अँगल बी, अँगल सी फ्रॉम द गिवन मेजर ऑफ अँगल. आता हे लिहायचं कसं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सगळ्या अँगलची मापं काढून दाखवतो. आता नीट लक्ष द्या. 45चा विरुद्ध कोण 45 म्हणून त्याचं माप 45 तुम्हाला इथं दिसलं असेल आता लाल पॉइंटरवर नेलेले. त्याच्यानंतर हा अल्टरनेट अँगल आहे, लाईन एल पॅरलल लाईन एम. दीज आर अल्टरनेट अँगल्स. तुम्ही वेगवेगळी नावं देऊ शकता. जी नावं आपल्याला दिलेली आहेत त्याच्या व्यतिरिक्त XYZ काही पण नावं घेऊन त्यांची मेजरमेंट्स काढायची, पण रिझन लिहून, कारण लिहून. नुसत्या आकृतीत मी आता तुम्हाला सगळी अँगलची मापं काढून दाखवणार आहे आणि तुम्ही ती प्रॉपर लिहायचीत पण. हा आणि हा अल्टरनेट आहे म्हणून 45 45 करस्पॉन्डिंग आहे. लाईन पी आणि लाईन एन करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत 45 45. नीट लक्ष द्या. 45 45 करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणजे ह्या सगळ्या पॅरलल लाईन्स आहेत. ट्रान्सव्हर्सल सुद्धा पॅरलल आहे आणि या लाईन सुद्धा पॅरलल आहेत म्हणून 45 डिग्री 45 डिग्री.
त्याच्यानंतर अपोजिट अँगल्स 45चा अपोजिट 45, करस्पॉन्डिंग अँगल्स 45 45 किंवा याचा अपोजिट अँगल कसंही चालू शकतं. आता इथं पहा, हा आणि हा करस्पॉन्डिंग आहे किंवा हा आणि हा अल्टरनेट आहे, हा आणि हा अपोजिट आहे. सगळे एकमेकांमध्ये आपल्याला उत्तर मिळू शकतात. त्याच्यानंतर आता हा 135 कसं काय आला? दीज आर लिनियर पेअर्स. ह्या दोघांची बेरीज 180 असली पाहिजे. दीज आर लिनियर पेअर्स, लाल पॉइंटरने दाखवतो ते, त्यांची बेरीज 180 असली पाहिजे. आता एकाचं माप 135 मिळालं की आपल्याला बाकी सगळ्यांची मापं मिळू शकतात. फक्त हे मी आकृतीत दाखवलंय, तुम्हाला ते प्रॉपर लिहावं लागेल की या दोघांचं 135 कसं आलं. तर दीज आर लिनियर अँगल्स, सो ॲडिशन ऑफ दीज टू अँगल्स इज 180 आणि म्हणून 180 - 45 = 135. अशा पद्धतीनं आता हा आणि हा करस्पॉन्डिंग अँगल झाला आणि मग करस्पॉन्डिंग अँगल्स इक्वल आहेत पॅरलल लाईन्स असल्यामुळं. मग तो झाला 135, तर त्याचा अपोजिट अँगल सुद्धा 135 झाला. याचा करस्पॉन्डिंग अँगल हा पण 135 झाला. आता याचा हा करस्पॉन्डिंग आहे म्हणून तो पण 135 झाला. याचा हा विरुद्ध कोण आहे, अपोजिट अँगलचा आहे, किंवा हा आणि हा करस्पॉन्डिंग आहे. मग अशा पद्धतीनं तुम्हाला करस्पॉन्डिंग, अल्टरनेट, इंटिरियर ह्या सगळ्यांच्या प्रॉपर्टीज वापरून आपण सगळ्या अँगलची मापं लिहिली आहेत. आता मग अशा पद्धतीनं तुम्ही गणित सोडू शकता. आता एक शेवटचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, जो की स्टार दिलेला आहे, म्हणजे थोडंसं आकृतीमध्ये चेंजेस करावे लागतील. जर आपल्याला गणित सोडवताना एखादं चेंज करावं लागलं तर ते चेंज करता आलं पाहिजे आणि मग त्याच्यानुसार प्रूव्ह दॅट, म्हणजे आपल्याला तो प्रूव्ह करायचा आहे. आपल्याला 2 आकृत्या दिलेल्या आहेत. अँगल PQR अँड अँगल XYZ आर पॅरलल टू ईच अदर. साईड्स ऑफ, म्हणजे या अँगलच्या साईड्स, म्हणजे ही PQ पॅरलल XY आणि YZ पॅरलल QR. ते पहा काय दिलंय, sides of angle PQR and angle XYZ are parallel to each other. Prove that angle PQR is congruent angle XYZ. XYZ या कोणाचं माप आणि PQR या कोणाचं माप सारखं आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. मग आता दाखवण्यासाठी आपल्याला इंटिरियर अँगल, करस्पॉन्डिंग अँगल्स, अल्टरनेट अँगल्स हे माहीत असले पाहिजे. मग इथं तर तसं काही दिसत नाही. मग आपण काय करावं लागेल, थोडंसं फिगरमध्ये चेंज करावे लागेल. म्हणून तर स्टार दिले. तुम्हाला काहीतरी स्वतःची थोडीशी बुद्धी वापरून आपल्याला इथं अल्टरनेट अँगल, इंटिरियर अँगल दिसले पाहिजे, याच्यासाठी आपण थोडेसे चेंजेस करतोय. आता आकृत्यांमध्ये काय चेंजेस करतोय नीट पहा, लक्ष द्या. मी थोड्या आकृत्यांमध्ये आता चेंजेस केलेले आहेत. मी काय केलं, XY वाढवला पुढं, हा YZ वायच्या या बाजूला वाढवला, PQ तो पण वाढवला आणि QR तो पण या बाजूने वाढवला. म्हणजे आता आपल्याला अल्टरनेट अँगल आणि इंटिरियर अँगल्स असे आपल्याला सहज शोधता येतील. मग नावं देऊया. जे पॉईंट्सची नावं माहीत नाही त्या पॉईंटची इथं पहा, मग पॉईंटर दाखवला तिथं T नाव दिलंय आणि इथं S नाव दिलेलं आहे. आपल्याला आता याच्यातून शोधायचंय, काय शोधायचंय, इंटिरियर, अल्टरनेट आणि करस्पॉन्डिंग असे सगळे अँगल शोधायचे. मी दाखवलेली एक पद्धत आहे, ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला सोडवता येतं. लाईन TZ पॉइंटरने दाखवले मी पहा. लाईन TZ इज पॅरलल टू लाईन QR अँड लाईन XS इज अ ट्रान्सव्हर्सल. नीट लक्ष द्या. TZ अँड QR पॅरलल लाईन अँड XS इज अ ट्रान्सव्हर्सल. हे जर आपण गृहीत धरलं तर अँगल XYZ मी ब्ल्यू सर्कलनी दाखवले 2 अँगल, ते काय करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. XYZ इकॉन्ग्रुएंट अँगल XSR. XYZ आणि XSR हे 2 अँगल करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत आणि ते करस्पॉन्डिंग अँगल्स हे कॉन्ग्रुएंट असतात कारण या पॅरलल लाईन्स आहेत म्हणून. मग हे झालं फर्स्ट स्टेटमेंट किंवा इक्वेशन फर्स्ट. दुसरं, आता आपल्याला थोडंसं लाईन XS ही लाईन XS अँड लाईन PQ दीज आर पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल QR. म्हणजे आता काय घ्यायचंय, आधी आपण ह्या आडव्या पॅरलल लाईन्स घेतल्या, आता आपण थोड्या तिरकस असणाऱ्या या पॅरलल लाईन्स घेतोय आणि ट्रान्सव्हर्सल बदलतोय. मग
या दोन लाईन्स आणि ट्रान्सव्हर्सल मी चेंज केली. आता आपल्याला करस्पॉन्डिंग अँगल शोधायचे याच्यातले सुद्धा. मग कसे शोधायचे, तर अँगल PQR किंवा PQS असं म्हणलं तरी चालू शकतं, ते अँगलचं माप बदलत नाही. आणि XSR धिस पॉइंटर मी दाखवलाय, पॉइंटर दाखवलाय पहा, किंवा ब्ल्यू सर्कलने दाखवलेले आहेत इथे दोन. हे दोन अँगल करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. आणि या पॅरलल लाईन्स असल्यामुळं ही PQ ही एक पॅरलल लाईन आणि XS ही एक पॅरलल लाईन, तर हे दोन करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट असतात, एकरूप असतात. दिस इज अ सेकंड स्टेटमेंट. पहा तर प्रत्येक वेळेस मी कारण लिहिलेलं आहे, रिझन जर नाही लिहिलं तर तुम्हाला भूमितीत मार्क मिळत नाही. कोणती गोष्ट आपण अंदाजे पंचे लिहू शकत नाहीत, त्यामुळे त्याला काय नाही, नेमकं कारण लिहायचं, करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत म्हणून. मग आता पुढं स्टेटमेंट फर्स्ट अँड स्टेटमेंट सेकंड. फ्रॉम स्टेटमेंट फर्स्ट अँड सेकंड वी सी दॅट XYZ and XSR in both statement XSR is a common. म्हणजे या दोन स्टेटमेंटच्या तुम्ही जर डाव्या बाजू आणि उजव्या बाजूंकडे लक्ष दिलं तर उजवीकडे XSR दोन्ही ठिकाणी ते कॉमन कोण आहे, हा कोण जो आहे तो दोन्ही ठिकाणी कॉमन आहे. म्हणजे हा XYZ XSR सोबत एकरूप आहे, PQR हा सुद्धा XSR सोबत एकरूप आहे. मग स्टेटमेंट 1 and 2 या दोघांच्या ह्याच्यावरून मी असं म्हणू शकतो XYZ आणि PQR हे दोन कॉन्ग्रुएंट आहेत किंवा एकरूप आहेत. आपल्याला जे की प्रूव्ह करायचं होतं PQR अँड XYZ, अशा पद्धतीनं हे प्रूव्ह केलेलं आहे. हे स्टार का दिलंय, तर याच्यात थोडंसं आपल्याला आकृतीमध्ये चेंजेस करायचे होते. जर समजा समजलं नसेल तर तुम्ही परत पाहू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला आता हे शेवटचं गणित फक्त मी तुम्हाला याच्यामध्ये उत्तरं मिळवून देणार आहे, बाकी काही नाही. तुम्हाला लक्षात आलं असेल, तुम्ही सोडवावं हे घरी गेल्यानंतर. मी आता या 105चं सगळ्यांची उत्तरं फक्त सांगणार आहे. करस्पॉन्डिंग अँगल, 2 लाईन्स पॅरलल अँड 1 ट्रान्सव्हर्सल आहे, एकदम सोपं आहे. हे दोन अँगल करस्पॉन्डिंग 105 त्याचं अपोजिट अँगल 105, म्हणजे त्याचा परत करस्पॉन्डिंग अँगल 105. आता या दोघांची बेरीज 180 असते. दीज आर लिनियर पेअर्स और दीज आर लिनियर पेअर्स. मग या दोघांवरून किंवा या दोघांवरून याचं माप 75 येतं, कारण या दोघांची बेरीज 180 असली पाहिजे. किंवा तुम्ही इंटिरियर अँगल सुद्धा प्रॉपर्टी वापरू शकता. इंटिरियर अँगल्सची ॲडिशन सुद्धा 180 असते जर पॅरलल लाईन्स असतील तर. मग दिस इज 75, देन अपोजिट अँगल्स ऑल्सो 75, करस्पॉन्डिंग अँगल्स 75, अपोजिट अँगल 75 और लिनियर पेअर. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही ही सगळी गणितं सोडू शकता. अशा पद्धतीनं हे सगळं सोडून दाखवलेलं आहे. त्याचं रिपीट पहा, जर समजलं नाही तर परत पहा. तुम्हाला करस्पॉन्डिंग अँगल्स, अल्टरनेट अँगल्स आणि लिनियर अँगल्स हे जर समजले नाहीत तर एकही प्रॉपर्टी समजणार नाही. आणि हे सगळं परत 10वीला आहे, कारण हे बेस आहे. सगळ्या प्रॉपर्टीज जेवढ्या आहेत तेवढ्याच्यात वाटलं तर तक्ता करून ठेवा आणि व्यवस्थित समजून घ्या. आमचे दोन्ही लेक्चर जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा. म्हणजे हे लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये लाईव्ह लेक्चर घेण्याची संधी आणि तुम्हाला ऐकण्याची संधी मिळालेली आहे. तुमच्या पालकांनी मुद्दामून तुम्हाला खास मोबाईल घेऊन पाहायला वेळ दिलेला आहे. तर कमेंट्समध्ये न वेळ घालवता आपल्या या अभ्यासाकडे लक्ष द्या. वारंवार परत ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या ते अंदाज येईल. आणि गणितं परत सोडवा, नुसते उतरून काढू नका. तर ते आकृत्या वेगवेगळ्या आकारामध्ये घेऊन आकृत्यांना फिरून आपली गणितं सोडून पहा. अशा पद्धतीने तुम्ही ऐकलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि तास इथं संपवतो. धन्यवाद.